पणजे महापालिका नव्या बिल्डिंगेची स्वप्नां पळोवंक लागल्या। महापौर सुरेंद्र फुर्ताद सांगता ते प्रमाण सीसीपी खंय आता त्याच जाग्यार नवी बिल्डिंग बांदतली। पणजेची ल्हान ल्हान सरकारी ऑफिसां ह्या बिल्डिंगेत शिफ्ट जावं येता, मात फक्त कुळांकूच नव्या बिल्डिंगेत शॉपां मेळटली। मुख्यमंत्री पर्रीकराची महापौरा बरोबर पणजेच्या वेगवेगळ्या इश्यूंचेर चर्चा जाली। I have told the Honorable Chief Minister that if this plan of ours go through, he should ask L&T, who are just doing the bridge now, having all heavy machinery, that they should take up our project by tendering, whereby all the small offices, government offices, except RTO, you have sub-register office, you have got health center in Panjim, TB center, they can come to CCP. The rent will be applicable to all government offices, and if excess area is there, then we can ask. There are so many regional offices of the banks who would like to come to CCP building. पणजे रोकडीच गार्बेज फ्री सिटी जातली म्हूण महापौराक आशा। फुडल्या 15 दिसां भितर गार्बेजीचो प्रश्न सुट्टलो म्हूण तो उलयला। मुख्यमंत्र्या बरोबर बायंगणीच्या गार्बेज ट्रीटमेंट प्लांटाचेरूय खंय चर्चा जाली। We have discussed certain ways and means of lifting this dry garbage, which probably in a fortnight you will not see this thing happening in Panjim. We have talked on Bangani plant, Bangani area, whereby CM will speak to the MLA of that area and will try and find out a quick solution. प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर महेश घाडी आनी चेतन गवस। गोवा मराठी अकादमीचो पयलो वर्धापन दीस मोठ्या दबाज्यान जालो। पणजेच्या मिनेझिस ब्रागांजा हॉलांत ह्या निमतान कार्यावळ दवरिल्ली। ह्या वेळार मुखेल सोयरे मधु मंगेश कर्णिकान भाशावाद करूं नाकात असो उलो मारलो। वर्धापन दिसा निमतान मराठी खातीर काम करपी कांय जाणांचो भोवमान जालो। मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार प्रेक्षकां मदीं आशिल्ले। आम्हाला आमचं जे प्रेम आहे आमच्या कलामध्ये ते प्रेम समजून घ्या आणि त्या प्रेमाची तशी देवाणघेवाण करा। हस्तांदोलन करा, आंदोलन करू नका। आंदोलन करणं सोपं आहे, हस्तांदोलन करा। मराठी आणि कोकणी हस्तांदोलन झालं तर कोकणीचं उज्ज्वल भाग्य होईल। मराठी तर आहेच आहे। मित्रहो, या ठिकाणी विषयाला बाहेर सोडून बोलायचं नाही। मराठी भाषा हा आपला विषय आहे आणि अनिल सामंतांनी मला सांगून ठेवले, सांगितले ते मला कळतं। वाद नाही निर्माण करायचे, आम्ही वाद करणारे निर्माण करतो, वाद करणारे वाद करू दे। सरकाराकडल्यान अकादमीक सगळे तरेची मदत मेळटली म्हूण सभापती प्रमोद सावंतान दादोसकाय दिली। ज्यांना काम करायचं आहे ते तुमच्या बरोबर आहेत, ज्यांना त्यासाठी काम करायचंच नव्हतं ते फक्त आंदोलन करतच राहिले आणि तुम्ही हे काम नक्कीच पुढे पुढे नेणार ही मला वाटतं सरकारला पण त्याची खात्री आहे। सरकारकडून बरीचशे अजूनही सहकार्याची तुम्हाला गरज आहे। मला वाटतं आपले मुख्यमंत्री आणि राज्यभाषा संचालनालय ज्या खात्याअंतर्गत ही मराठी अकादमी चालते त्यामार्फत तुम्हाला सगळ्या पद्धतीने सहकार्य हे नक्कीच मिळेल। प्रुडंटा खातीर चेतन गावस। घेऊ एक ब्रेक।